इयत्ता दूसरी, विषय गणित, घटक लांबी मोजूया। नमस्कार बालमित्रांनो, आजच्या घटकामध्ये आपण शिकणार आहोत एखाद्या वस्तूची लांबी किंवा रुंदी कशी मोजायची। आत्ता हे चित्र पहा, या चित्रामध्ये रवीची खोली आहे आणि रवीला आपल्या खोलीमध्ये अभ्यासासाठी एक टेबल बनवायचा आहे। ज्या ठिकाणी त्याला टेबल ठेवायचे आहे तेथील त्याने काठीने लांबी मोजली, ती 4 काठ्या आणि थोडीशी जास्त भरली। मग तो दुकानात गेला आणि त्याने अनेक प्रकारची टेबले पाहिली आणि 4 काठ्या लांबी असलेले टेबल खरेदी केले। रवीने 5 काठ्या लांबी असलेले टेबल का निवडले नसेल बरे? कारण टेबल ठेवण्यासाठी 4 काठ्या आणि थोडीशी जास्त जागा होती, परंतु 5 काठी लांबी असलेला टेबल त्या ठिकाणी बसला नसता। रमाला आपल्या वर्गासाठी फुलांचा हार बनवायचा होता, मग तिने दरवाजाची रुंदी मोजली, ती 5 वीत भरली। मग तिने 6 वीत लांबीचा दोरा घेतला व त्याचा हार बनवला आणि तो आपल्या वर्गाला लावला। अशा प्रकारे आपण लांबी मोजण्यासाठी काठी, हाताची वीत, पायाचे पाऊल याचा वापर करतो। आता आपल्या वर्गातील खुर्ची, टेबल, वही यांची लांबी आपल्या वितेने मोजा। बालमित्रांनो, तुमच्या वितेने मोजलेली लांबी आणि तुमच्या गुरुजींच्या वितेने मोजलेली लांबी यामध्ये तुम्हाला काही फरक आढळला का? लांबी मोजताना असा फरक पडू नये म्हणून प्रमाणित एकक वापरले जाते, त्यासाठी फुटपट्टी किंवा टेपचा वापर केला जातो।